जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर ओके वाटेवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आज आपण अलाइट मोशन व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जरा स्किप करता बघा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की कळवा. अजून आपल्या चॅनलवर कोण नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडची बेल आयकॉन ऑल करा. आपल्या चॅनल असेच मराठीमधून नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ एडिटिंग शिकवली जाते. आणि या व्हिडिओचे मटेरियल आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून जातो आपले मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. आणि तिथून काय तुम्हाला प्रॉब्लेम येत सर्वात बेस्ट पर्याय म्हणजे आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल फॉलो करा. इंस्टाग्राम चॅनल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून जर तुम्ही आपल्या इंस्टाला फॉलो करू शकता. जर का तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगमध्ये काय प्रॉब्लेम येत असेल तर ते तुम्ही मला मेसेज करू शकता. चला जराही न वेळ घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है. गालावर खळी डोळ्यात धुंदी ओठावर फुले लाली गुलाबाची कधी कुठे कसा तुला सांग भेटू वाट पाहत तुम्ही एका इशाऱ्याची जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू माझा रंग तुझे तुझा रंग माझे 3, 2, 1 गालावर खळी डोळ्यात धुंदी ओठावर फुले लाली गुलाबाची कधी कुठे कसा तुला सांग भेटू वाट पाहत तुम्ही एका इशाऱ्याची जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू माझा रंग तुझे तुझा रंग माझे. आपण आपल्या अलाइट मोशनच्या मेन विंडोवर आलेलो आहे. इथे तुम्हाला प्रोजेक्टचा ऑप्शन दिसतो त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे आणि मी जी तुम्हाला बीट बुकमार्कची प्रीसेट लिंक दिली आहे ती ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बीट बुकमार्क दिसतील तर आपल्याला फोटो आणि ओव्हरले इफेक्ट ॲड करायचे आहेत. स्टार्टिंग प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जाऊन वॉलवर क्लिक करायचं आहे आणि मी जी तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिला आहे तो सिम्पली ते ॲड करायचा आहे. त्या ओव्हरले इफेक्टवर क्लिक करून प्लसवर क्लिक करायचं आहे आणि 3 डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचं आहे आणि या ॲरो दिसतील तुम्हाला तिथे सिम्पली क्लिक करायचं आहे. म्हणजे हे पहिल्या बीट बुकमार्कपर्यंत येऊन इकडचा पार्ट आहे तो कट करायचा आहे. त्याच्यानंतर स्टार्टिंगवरून प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि मी जी तुम्हाला इमोजी दिली आहे इमोजीचा PNG तो सिम्पली इथे ॲड करायचा आहे. ते इमोजीवर क्लिक करून प्लसवर क्लिक करायचं आहे. मूव्हमेंट ट्रान्सफरवर क्लिक करून सिम्पली त्याचा वर घ्यायचा आहे बरोबर मधोमध अशा प्रकारे थोडासा असा ॲडजस्ट करायचा आहे आणि या ॲरोवर क्लिक करून पहिल्या बीट बुकमार्कपर्यंत आल्यानंतर इथपर्यंत घ्यायचा आहे पहिल्या बीट बुकमार्कपर्यंत. त्याच्यानंतर परत पहिल्या बीट बुकमार्कपासून आपल्याला फोटो ॲड करायचे सर्व. इमेज आणि व्हिडिओ जाऊन वॉलवर क्लिक करायचा आहे आणि फोटो ॲड करायचे आहेत आपल्याला सर्व अशा प्रकारे फिल स्क्रीन करून करायचे आहेत फोटो ॲड सर्व. अशा प्रकारे फोटो क्लिक करून प्लसवर क्लिक करायचं आहे. परत तिथे बीट बुकमार्कपर्यंत आले की कट करायचा आहे. अशाच मी सर्व फोटो ॲड करून घेतो. आपण सर्व फोटो ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण बॅक यायचं आहे आणि इफेक्टची प्रीसेट लिंक आहे तुम्ही इम्पोर्ट केलेलीच असेल ते त्याच्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे प्रोजेक्टवर. या प्रोजेक्टमधला पहिला इफेक्ट आहे तो सिम्पली ते इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्टवर क्लिक करायचा आहे आणि परत आपल्या पहिल्या प्रोजेक्टवर यायचं आहे. त्यातल्या पहिल्या 4 फोटोंना हा इफेक्ट ॲड करायचा आहे म्हणजे पेस्ट करायचा आहे या 4 फोटोंना. अशा प्रकारे त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे फोटोना इफेक्ट पेस्ट करायचा आहे. परत बॅक यायचं आहे. परत आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवर जाऊन दुसरा इफेक्ट आहे तो इथे कॉपी करायचा आहे. सॉरी त्या 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. आपले बाकीचे फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट आहे तो पेस्ट करायचा आहे. या फोटोंना सर्व इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथे या फोटो क्लिक करून
इफेक्टवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. पहिले 4 फोटो सोडून बाकी सर्व फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि आत्ता थोडा बॅकग्राऊंडला आवाज आला असेल तर तुम्ही प्लीज इग्नोर करा. मी सर्व इफेक्ट लावून घेतो. आपण सर्व इफेक्ट ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर पहिला बिट बुकमार्कपर्यंत यायचं आहे. आणि ते प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जाऊन व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे. मी जो तुम्हाला क्रशचा पेज दिला आहे तो इथे आपल्याला ॲड करायचा आहे. त्या पेजवर क्लिक करून प्लसवर क्लिक करा आणि मूव्हमेंट ट्रान्सफर क्लिक करून 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून हा असा बारीक करायचा आहे. आणि पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून असा खाली बरोबर सेट करायचा आहे तो मध्यभागी. अशा प्रकारे त्याची लेअर आहे ती पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे. परत स्टार्टिंगला येऊन स्टार्टिंगवर प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जाऊन व्ह्यू ऑलवर क्लिक करायचा आहे. आणि आपला जो लोगो असतो तो इथे आपल्याला ॲड करायचा. जर का तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जेव्हा तुम्ही आपले व्हिडिओ बघून आपला स्वतःच लोगो तयार करू शकता. अजून आपल्या चॅनल कोण नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. त्या लोगोवर क्लिक करून प्लसवर क्लिक करायचं आहे. आणि मूव्हमेंट ट्रान्सफर क्लिक करून 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून असा बारीक करायचा आहे लोगो. आणि पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून इथे कोपऱ्यात लावायचा आहे असा. अशा प्रकारे परत हेच लेअर सुद्धा पूर्ण व्हिडिओवर घ्यायचे आहे. आणि परत स्टार्टिंगला येऊन आपली जी बॉर्डर आहे ती इथे ॲड करायची आहे. स्टार्टिंगवर प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जायचे आणि व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बॉर्डर दिली आहे ती सिम्पली ॲड करायची आहे. अशा प्रकारे आणि मूव्हमेंट ट्रान्सफर क्लिक करून याची लेअर आहे जी जरा ॲडजस्ट करायची आहे, बारीक करायची आहे थोडीशी. अशी ठेवायची आहे आणि त्याची लेअर पूर्ण व्हिडिओवर घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ आहे तो पूर्ण एडिट झाला आहे. त्यानंतर इथे शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करायचा आहे. अशा प्रकारे आपली प्रोसेस होताना दिसेल एक्सपोर्टिंगची. मी एक्सपोर्ट करून घेतो व्हिडिओ. आपला व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट झाला आहे. त्यानंतर इथे सेव्हचं ऑप्शन दिसेल त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. म्हणजे आपला व्हिडिओ आहे ते आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून कळवा. अजून आपल्या चॅनल कोण नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडची बेल आयकॉन ऑल करा. आपल्या चॅनल असेच मराठीमधून नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ एडिटिंग शिकवले जाते. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.